नमस्कार मंडळी. आज ना मी बाजारात गेली होती, तर मला बाजारात गेल्यानंतर भोपळ्याच्या पानांची पालेभाजी भेटली, तर मी घेतली. कारण आता उन्हाळ्यात खरं तर आपल्याला साधं आणि असं एकदम हलकं जेवण खायची इच्छा असते. तर असं पालेभाज्या भेटल्या तर मी घेते. मला आवडतात पालेभाज्या. तर मग अशी मला एकदम चांगली अशी कवळी आहे, जास्त पण जून नाही आहे. तर आता मी ना ही भोपळ्याची जी भाजी असते ना, जरा साफ करायची थोडीशी वेगळी पद्धत असते. रेग्युलर भाज्या करतो तसेच असतात, फक्त त्याचे दोरे वगैरे जरा काढावे लागतात. तर अशी देठाचे ना, जसे आपण शेवगाच्या शेंगाचे कसे दोरे काढतो तसंच ते प्रकार आहे. किंवा गवार वगैरे साफ करताना कसे ते आपण एक एक म्हणजे तुकडा हे करतो आणि नंतर मग दोरा निघतो, तसं ते काढावं लागतं. आणि ह्याची जी पानं असतात त्याला ना आपल्याला हातावर चुरायचं, कारण ह्या पानांना ना जरा कचकचपणा असतो. त्याच्यामुळे आपल्याला ही हातावर ना अशी चोळून घ्यायची पानं. आणि आधी मी व्यवस्थित सगळी साफ करून घेते, सगळी चुरून वगैरे घ्यायची आणि आपण याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची, म्हणजे चांगलं त्याचा कचकचपणा किंवा माती असते ती सगळी निघून जायला पाहिजे. आणि नंतर धुवून झाल्यानंतर आपल्याला बारीक कट करायचे. धुवायच्या आधी कट करायची नाही, लक्षात ठेवा. आता याच्यात घालायसाठी मी चण्याची डाळसुद्धा भिजत ठेवली होती. तर ह्या भोपळ्याच्या भाजीमध्ये ना, पालेभाजीमध्ये चणा डाळ खूप छान लागते, तर मी चणा डाळच घालते. तुम्ही काय घालतात ते मला नक्की सांगा. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि लसूण घालायचे. पालेभाजीमध्ये कुठलीही पालेभाजी असू दे, लसूण घालायचं. तर 7-8 लसूण मी ठेचून घेतले आणि 2 कांदा आहे ना, तो बारीक चिरून घेतला आहे मोठा असा. कांदासुद्धा वापर जास्त करायचा पालेभाजीमध्ये. मिरची आपल्या तिखटप्रमाणे आपण हे सगळं घालायचं आहे आणि थोडं परतून घ्यायचं आहे. कांदा वगैरे करपवायचा नाही, फक्त थोडासा परतून घ्यायचा आहे. परतून थोडा झाल्यावर आपण याच्यात घालायची आहे चण्याची डाळ. तर चण्याची डाळ पण चांगली मी 2-3 तास अगोदर भिजत ठेवली होती, तर तीही व्यवस्थित अशी चांगली भिजलेली आहे. तर आता ह्या वाफेवर वगैरे भाजीच्या ती शिजली जाते. तर ही पण चण्याची डाळ थोडीशी आता आपल्याला परतून घ्यायची आहे. तर 2 मिनटं मी परतून घेते. त्याच्यानंतर आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. तर भाजी आपण कट करून ठेवलीच होती आधी. तर मस्त अशी ही मस्त मऊ अशी भाजी असते आणि खूप छान आणि खूप टेस्टी लागते. आणि तर गावठी अशा पालेभाज्यांना खूपच पौष्टिक आणि खूपच टेस्टी पण खूप असतात त्या, आणि खायला खूप मजा येते. पण काही काही भाज्यांची टेस्ट खूप चांगली असते, तर अशा भाज्या खाव्या. तर पालेभाजी जर असली तर मी तर भाताबरोबरच खाते. मला खूप आवडते पालेभाजी, डाळ आणि भाजी. बाकी मला असं चपाती भाकरीची काही मला गरजच लागत नाही, कारण पालेभाजी जी भाताबरोबर खाण्यामध्ये जी मजा आहे ती कशातच नाही. तर आता मस्त अशी मी वाफवून घेतलेली आहे, व्यवस्थित परतून घ्यायचे. मीठ वगैरे आपल्याला नंतर घालायचं. आता मी वाफवून घेतली, म्हणजे जास्तीचं 5 मिनटं वाफवून घेतली. बऱ्यापैकी पाणी त्याचं सुकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालायचं आहे मीठ. तर मीठ घातल्यानंतर थोडंसं अजून पाणी जरा सुटलं जातं, त्याच्यामुळे मीठ मी नंतरच घालते. मीठ आणि थोडीशी किंचित, कुठली पालेभाजी करा, साखर थोडीशी किंचित घाल, जास्त नाही घालायची, किंचित. आता हे जरा व्यवस्थित परतायचं आहे, परत झाकण लावायचं आहे आणि 2 मिनटं परत वाफ काढून घ्यायची. म्हणजे जायचं एक्स्ट्रा पाणी असं सगळं जरा सुकलं पाहिजे आणि सगळं आटलं पाहिजे. तर आता चांगलं हे पाणी सुकलेलं आहे. आता मी मस्त अशी भाजी खायला रेडी आहे. बघा, रंग आहे तसाच आहे, कारण मी याच्यात हळद वगैरे घातली नाही. भाजीला एवढा सुंदर कलर तर आपल्याला हळद बिळद घालायची गरजच नाही आहे. तर आता भाजी व्यवस्थित एकदा परतून घ्यायची आहे. बघा, जरासुद्धा लागलेली नाही, म्हणजे ही व्यवस्थित भाजी झालेली. आता आपण आमच्या कोकणातलं स्पेशल, म्हणजे आमच्या कोकणात जर खोबरं नाही घातलं ना तर कुठलीच भाजी तयार होत नाही. तर खोबरं घातलं आहे आणि तर मस्त असं भरपूरसं मी खोबरं घातलं आहे आणि चांगली व्यवस्थित ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता भाजी परतून झाली तर परत झाकण वगैरे लावून वाफ काढायची गरज नाही आहे. तर 2 मिनटं पण नाही गरज आहे, अर्धा मिनटं फक्त भाजी अशीच ठेवायची गॅसवर. बारीक गॅस ठेवायचे. ही भाजी जी आहे ना, बारीक गॅसवरच करायची. कधीही कुठल्याही पालेभाज्यांना बारीक गॅसवरच करायच्या, तर भाजी मस्त होते. फास्ट गॅसवर केलं, कारण ह्याचं पाणी ना जेवढं सुटतं ना त्यामध्येच आपण भाजी शिजवतो. एक्स्ट्रा पाणी असं घालायचं नाही. मी थोडंसं पाणी किंचित मगाशी वापरलं होतं, म्हणजे प्लेटीला जरा भाजी लागली होती म्हणून मी थोडंसं पाणी वापरलं. नाही तर मी पाण्याचा वापर जरासुद्धा करत नाही पालेभाजीला. तर कशी वाटली ही पालेभाजी, भोपळ्याच्या पानांची पालेभाजी? एक नंबर रेसिपी आहे. आणि ह्याच्यामध्ये ना खोबरं घातल्यामुळे ही भाजी अजून अप्रतिम होते. तर ह्या पद्धतीनं ही भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. केली नसेल तर नक्की करा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.